हॅलो फ्रेंड्स, पौर्णिमा केक्स अँड कुकिंग क्लासेसमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत शंकरपाळे, तेही अगदी जिभेवर ठेवताच विरघळणारे. त्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे तूप, साखर, मैदा. प्रथम आपण परात घेऊ. परातीमध्ये तूप व्यवस्थित फेसून घेऊ. यामध्ये आपण तूप आणि साखरेचं प्रमाण हे समान ठेवलेलं आहे. म्हणजेच 1 वाटी तूप घेतलं तर 1 वाटी साखर घेणार आहोत. प्रथम आपण तूप परातीमध्ये घेऊन व्यवस्थित फेसून घेऊ. तूप फेसत असताना त्याचा रंग बदलत असताना आपल्याला दिसणार आहेत. जसजसं आपण तूप फेसू तसतसा त्याचा रंग बघा याप्रमाणे चेंज होत जाणार आहे. तूप व्यवस्थित फेसून झाल्यानंतर आपण जेवढी साखर घेतली आहे ती मिक्सरमधून बारीक करून घेऊ. मिक्सरमधून साखर बारीक करून घेतल्यानंतर तूप आणि मिश्रण हे दोन्ही मिश्रण पुन्हा एकदा परातीमध्ये फेसून घेऊ. साखर आणि तुपाचं मिश्रण मिक्स होत आहे. ते करत असताना त्याचा रंग बघा चेंज होत आहे. मिश्रण व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता आपण त्यात मैदा टाकणार आहोत. मैदा टाकल्यानंतर तूप, साखर आणि मैदा हे तिन्ही पुन्हा एकजीव करून घेऊ. या स्टेजला आपण 2 ते 3 टेबलस्पून पाणी घेणार आहोत आणि तयार मिश्रणाचा व्यवस्थित घट्टसर गोळा तयार करून घेणार आहोत. मिश्रणाचा घट्ट गोळा तयार झाल्यानंतर तयार गोळा हा अर्धा ते 1 तास आपण झाकून ठेवणार आहोत. अर्धा ते 1 तास झाल्यानंतर तयार मिश्रणाचा गोळा आपण पुन्हा एकदा परातीत मळून घेऊ. त्यानंतर आपण पोळी लाटतो त्याप्रमाणे पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी लाटत असताना आपण शंकरपाळ्यांचा आकार आपल्याला हा किती प्रमाणात जाड हवा आहे त्यानुसार आपण पोळी लाटून जाडसर लाटून घ्यायची आहे. पोळी लाटून झाल्यानंतर सुरीच्या किंवा चाकूच्या साहाय्याने आपण त्यावर उभे काप करून घ्यायचे आहे. उभे काप झाल्यानंतर पुन्हा आपण त्यावर आडवे काप करणार आहोत, जेणेकरून तयार पोळीमध्ये चौकोनी बाजारात मिळतात तसे शंकरपाळ्यांचे आकार तयार होणार आहेत. इथे मी तुम्हाला पोळीला शंकरपाळ्यांचे आकार कसा द्यायचा हे पूर्णपणे दाखवलेलं आहे. ते एकदा तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. शंकरपाळ्याचे काप करत असतानाच आपण एक साईडला गॅसवर कढईमध्ये तूप गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. शंकरपाळ्यांचे व्यवस्थित काप बाजूला करून घेऊ. तूप गरम झाल्यानंतर त्यात आपण पिठाचा गोळा किंवा शंकरपाळी टाकून बघू.
ती व्यवस्थित वर आली की समजायचं आपलं तूप व्यवस्थित गरम झालं आहे. त्यानंतर बाकीचे तयार शंकरपाळे तुपामध्ये टाकून व्यवस्थित गोल्डन रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. गरम तुपामध्ये शंकरपाळे टाकल्यानंतर ते जर फुटले तर तुमचा बेत फसला असं समजू नका मैत्रिणींनो. त्यानंतर तुम्ही तयार जो मिश्रणाचा गोळा केला आहे त्यात थोडं मैदा मिक्स करून घ्या व सर्व मिश्रण पुन्हा एकदा मळून त्यानंतर त्याचे शंकरपाळ्याचे काप तयार करून ते गोल्डन रंग येईपर्यंत तळून घ्या. याप्रमाणे गोल्डन रंग येईपर्यंत आपण शंकरपाळे तळून घेणार आहोत. त्यानंतर त्याची आपण व्यवस्थित प्लेटिंग तयार करून घेऊ. हे शंकरपाळे अगदी दात नसलेली व्यक्तीसुद्धा खाऊ शकतो. तर मग मैत्रिणींनो, ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की तयार करून बघा व कशी होते ते मला नक्की कळवा.